हॅलो एव्हरीवन, आपलं स्वागत आहे उजन्स किचन मध्ये. आज आपण बनवणार आहोत जरा हटके डिश, रव्याची कचोरी. चला आपण आता सुरू करूया. जिरे टाकते मी. तेल टाकून झालं आपलं चांगलं. लसूण, कांदा कापून घेतलाय. छान परतून मिरच्या थोडं स्पायसेस करणार आहे. गाजर, आता आपण हे बॉईल केलेले ग्रीन पीस टाकून घेऊ. थोडंसं मीठ टाकून टोमॅटो टाकून घेते. एक मोठा टोमॅटो घेतलाय. मॅजिक मसाला टाकून घेते. झाकण ठेवून घेणार आहे 5-6 मिनिटं आणि कमी आचेवर त्या भाज्या छान शिजवून घेणार. A few moments later. आपल्या भाज्या छान शिजल्या आहेत. टोमॅटोचं छान भाज्या शिजून झाल्या. आता आपण याच्यामध्ये 3 बटाटे घेतले होते. कद्दूकस करून घेतले. भाजी छान मिक्स करून झाली आपली. तर मी याला 2-3 मिनिटं कमी आचेवर झाकण परत देणार आहे. आपली भाजी छान रेडी झाली आहे. आता आपण गॅस बंद करून पुढची प्रोसेस करू. मी 1 ग्लास पाणी घेतलंय. ते छान गरम करून घेऊ आपण. तर चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. 1 स्पून ऑइल टाकून आणि उकळी आली की आपल्याला त्यात रवा टाकायचा. अर्धा वाटी. पाण्याला छान उकळी आली आहे. आपण आता हा रवा टाकून घेऊ. आपण आता हाताला छान तेल लावून घेतले. आता याला आपण मळून घेऊ. बऱ्यापैकी गार झालंय. त्याच्यात बबल्स वगैरे असतील ना ते निघून जातील. छान मळून झाले. आपण आता आपली प्रोसेस पुढची करू. छान गोळा करून घेतलाय. आणि याला आपण आता छान प्रेस करून घेऊ. वाटीने किंवा
डिशने केलं तरी चालेल, परत ते हाताने प्रेस करून थोडीशी भाजी स्क्वेअर आकारातच रवा कचोरी छान सगळ्या मी आता तयार करून घेते. गाईज आपले रवा कचोरी तयार झाले, शेप करून घेतलेत मी. आता छान तेल आपलं छान गरम झालंय. तेल आपलं छान गरम झालंय. मी आता तळून घेते यांना एक एक. आता आपण यांना काढून घेऊ. छान मस्त गोल्डन ब्राऊन कलर घालायचा. बघू शकता छान झालंय. गाईज आपली डिश रेडी झाली आहे. आवडली असेल तर नक्की करून बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा आणि मुलांना विशेष म्हणजे खूप आवडेल. जरा वेगळी डिश आहे आणि हेल्दी आहे. थँक्यू.